नमस्कार, पूजा रेसिपी चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवगा मसाला फ्राय झटपट आणि चवीला अप्रतिम असणारी भाजी बनवणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करूयात। तर भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 5 ते 7 शेवग्याच्या शेंगा घेतल्यात आणि अशा प्रकारे कट करून घेतल्यात। तर आता याच्यावरची जी साल आहे ते जास्तीची काढायची नाही, अगदी एक दोन धागे काढायचे। आणि आता या कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय। तर या पाण्यामध्ये आपल्याला हे शेंगा साधारण 5 ते 7 मिनिटे शिजवून घ्यायच्या आहेत। आणि या शेंगा जास्तीच्या पण आपल्याला शिजवायच्या नाहीत, तर आपल्याला या खाता आल्या पाहिजे व्यवस्थित अशा पद्धतीने शिजवून घ्यायच्यात। तर हे पहा, या शेंगा आता आपल्या शिजून झालेल्या आहेत। तर चाळणीमध्ये मी काढून घेते। तर आता आपल्याला लगेचच या शेंगांना फोडणी करायची आहे। तर त्यासाठी त्याच कढईमध्ये मी फोडणीसाठी थोडंसं तेल टाकलंय। त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अंबारीचा सब्जी मसाला, खोबऱ्याचा खीस, शेंगदाण्याची भरड, आलं लसूण पेस्ट, हिंग आणि कोथिंबीर लागणार आहे। तर इकडे तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी चांगली तडतडून झाली की जिरं, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, लसूण थोडासा लालसर झाला की आपल्याला खोबऱ्याचा खीस टाकायचा आहे। खोबऱ्याची पूड असेल तरी चालेल। खोबरं सुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत तेलात परतवून घ्यायचे। त्यानंतर शेंगदाण्याची भरड, शेंगदाणे हे कच्चे असल्यामुळे आपल्याला तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे। तर आपली ही झटपट फोडणी झालेली आहे। आता यामध्ये मी मसाला टाकते। हिंग, कोणत्याही भाजीमध्ये अंबारी सब्जी मसाला तुम्ही थोडासा टाका, अगदी चवदार भाज्या होतात। त्यानंतर हळद आणि लाल तिखट। तर या ठिकाणी मी आपला घरचा गरम मसाला सुद्धा थोडासा घेतलेला आहे। चवीपुरतं मीठ। तर हे सर्व आपण फोडणीमध्ये टाकलेलं आहे। फोडणी चांगली मिक्स करून झाली की लगेचच आपल्याला यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आहेत। शेंगा या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे पूर्णपणे या शेंगांना हा मसाला व्यवस्थित लागेल। आणि त्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर टाकत आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे साधारण अर्धी वाटीपेक्षाही कमी मी पाणी टाकले। त्यानंतर व्यवस्थित शेंगा मिक्स करून झाल्यावर आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटे याच्यावरती ताट झाकून ठेवायचे आणि गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे। तर हे पहा, अशा प्रकारे आपल्या झटपट शेंगा तयार झालेल्या आहेत आणि पाणी सुद्धा यामध्ये बऱ्यापैकी आटलंय। आता यामध्ये थोडासा ओलावा आहे। तर ही भाजी अशाच पद्धतीने झाली पाहिजे, म्हणजे जास्त यामध्ये पाणी नको किंवा कोरड्या नको, अगदी व्यवस्थित आपल्या या शेंगा शिजूनही झालेल्या आहेत। तर चवीला अप्रतिम असणारी ही भाजी तुम्ही घरी नक्की करून पहा। आपल्याला माहितच आहे की शेवग्याच्या शेंगा आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहेत। तर त्यासाठी आपण शेवग्याची भाजी नेहमी खातो, रस्सेदार भाजी असेल किंवा शेवग्याचं वरण असेल किंवा अनेक 1-2 भाज्यांमध्ये आपण अशा शेंगा टाकतच असतो। तर रस्सेदार भाजी तर तुम्ही केली असेल, पण या पद्धतीची सुकी भाजी म्हणजे मसाला फ्राय भाजी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि करून झाल्यानंतर मला कमेंटमध्ये कशी झाली होती हे नक्की कळवा। आणि विशेष म्हणजे ही भाजी तुम्हाला आवडल्यानंतर पुढे आपल्या मैत्रिणींना शेअर करायला मात्र विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह। धन्यवाद।